आ आ आई. येस. ब ब बदक. क क कणीदार. आ ख ख खमंग. ग ग कोकण तू. हा. अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. सर्वोदय पतसंस्थेचे विद्यमान चेअरमन प्रकाश मोरे पॅनलला दादा बेळणेकर यांच्या पॅनलने जोरदार धक्का दिलाय. 12च्या 12 जागांवरती विजय मिळवत जोरदार मुसंडी मारली आहे. या विजयानं प्रकाश मोरे यांच्या सहकारातील अस्तित्वाला माणगाव खोऱ्यातून जोरदार धक्का बसल्याचं चित्र या निकालानं पाहायला मिळालं आहे. विजयाचा आनंद खूपच आहे, पण माझ्या सगळ्या मित्रांच्या सगळ्या कुटुंबाच्या सहकार्याने हा मला विजय मिळवता आला. हा माझा एकट्याचा विजय नसून सर्व माझ्या सहकारी मित्रांचा विजय आहे असं मी मानतोय. माझा एकट्याचा विजय नाही आहे. निवडणूक लढवताना काही अडचणी आल्या नाही, कारण की आमची प्रत्येकजण संचालकपदी राहिलेला एक प्रामाणिकपणे काम केलं. पॅनल कुणी असं काम केलं नाही की मला मत दे. त्यामुळे हा विजय साध्य करता आला. प्रत्येकाने प्रामाणिकपणे काम केलं म्हणून एवढा मोठा विजय आम्ही करू शकलो. पंढरपुरी नाही पाहायला म्हणजे कुडाळ शहरात कुडाळ पिंगोळी एक मदन दळवींचं नाव आहे, त्याच्या नावाखाली मला मतं भेटली. आणखी माझे सहकारी आहेत पिंगोळीतले बरेच, अखेरकर आहे, विकास कुडाळकर, या सगळ्यांनीच मला साथ दिली चांगल्या प्रकारे. अजून पंजाचे माझ्या मित्रत्वाच्या नात्याने, राजकारण बाजूला ठेवून मला मित्रत्वाच्या नात्याने माझ्याबरोबर उभे राहिले. त्यामुळे हा माझा विजय प्राप्त करता आला. सर्व सभासदांचे मनापासून खूप खूप आभार. तसेच या मतदानाला मदत करणारे दृश्य आणि अदृश्य हातांचे सर्वांचे मी आभार मानतो. अदृश्य नाही नाही नाही, भाजप अंडरग्राऊंड नाही, आपले मित्र सगळे मित्र होते, भाजप नव्हते. हे आम्ही राजकारण वगैरे काय नव्हतं, सहकारामध्ये आज आम्ही उतरल्यामुळे सहकाराच्या माध्यमातून आम्ही सर्व मित्रमंडळी एकत्र येऊन ही निवडणूक लढवली. शिवराम भाऊंचं सहकार मजबूत करण्यासाठी काय प्रयत्न? सर्व संचालक आमचे निवडून आले असतील ते सर्व सभासदांना विचारात घेऊन संस्थेचे योग्य वाटचाल होईल असं नियोजन करतील. असं इलेक्शन आम्ही लादलं नाहीये, इलेक्शन त्यांच्यामुळेच लादलं आहे. आम्ही पूर्ण सहकार्य केलं होतं. आम्ही त्यांच्यासोबत 3 बैठका केल्या होत्या. त्यामुळे आम्ही काय कोणावर मतदान लादलं नाहीये. विरोधकांच्या हट्टामुळेच हे इलेक्शन झालंय. पराभव मी करणार नाही. मी काही पराभव केला नाही. सभासदांनी सर्व मतदारांनी आणि पराभव केलेला आहे. चारमुंड्या चितकेलं असं आम्हाला म्हणायचं नाही आहे. आम्हाला सगळ्याच आपल्या सभासदांनी संस्थेच्या चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आणि त्याच्यात आम्ही ह्याच्यात विजय प्राप्त करून दिला आहे. त्यामुळे आम्ही त्या सगळ्या सभासदांची आभार मानतो, ऋणी आहे. होय, आम्ही जो आम्हाला अनुभव आला संस्थेमध्ये काम करताना एवढा चुकीचा अनुभव आला, त्याच्यामुळे त्या अनुभवाला सरून आम्ही लोकांच्यापर्यंत गेलो आणि त्याच्यात आम्हाला चांगलं यश मिळालं. चौकशी म्हणजे पुढे आता काय आमची बैठक झाल्यानंतर जो काय निर्णय सगळ्यांच्या मताने होईल तो आपण घेऊ. नाही, रोष आहे की नाही हे लोकांनी ठरवलेलं आहे, आम्ही ठरवलेलं नाही. आता ते सगुंदरीने बोलले ते त्यांनी बोलले ते त्याचं उत्तर देतील, पण आम्हाला असं वाटतंय की लोकांनी आम्हाला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. तसं काय नाही, आम्ही दोघेजण मित्रच आहोत आणि मित्रत्वाच्या नात्याने राहू. त्याने कसं आहे, व्यक्ती एखादी चांगली असते परंतु ते स्वभाव कुठेतरी हे चुकीचा होतोय आणि त्याच्यामुळे हे कुठेतरी घडतंय. त्याच्यामुळे आपल्याला काय त्याच्यात हे जास्त काही इंटरेस्ट नाही, अजिबात नाही म्हणणार. आम्ही 2 गट मानतच नाही. आम्ही लोकांच्या पर्यंत गेलो आणि भाजप म्हणूनच गेलो. जे आम्हाला लोकांनी एवढा प्रतिसाद दिला आणि मतं दिली त्याच्यावर आम्ही त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांच्या जे पुढचं आम्ही सर्वोदयच्या बाबतीत कामकाज करणार ते लोकांना अनुसरून, लोकांना हे असेल अपेक्षित असेल तसंच करू. हे आम्ही माणगाववाल्यांना किंवा सर्वांना विश्वासात घेऊनच ठरवू आणि इमारत माणगावमध्येच होईल आणि सर्वांना विश्वासात घेऊनच आपण ठरवू.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं YouTube चॅनल.